आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी. मग वाट कसली बघताय? आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा. पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. संतोष देशमुख हत्या प्रकरणी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी मोठं वक्तव्य केलंय. पाहूया. कृष्णा आंधळेला बहुतेक संतोष देशमुखांच्या खुनाच्या अनेक बारकाया माहिती असतील आणि म्हणूनच मला वाटतं की 13-14 महिने झाले तरी अजूनही तो कोणाला मिळत नाहीये. महाराष्ट्र पोलिसांना मिळत नाहीये, CIDला मिळत नाहीये. आणि ह्याच्या मागे काय आहे तर मला कुठेतरी अशी शंका आहे की कृष्णा आंधळेला संतोष देशमुखांची हत्या आणि धनंजय मुंडे यांच्यातली जी लिंक आहे ती पूर्णपणे माहिती आहे. त्याच्याकडे अनेक प्रूफ आहेत, अनेक व्हिडिओ आहेत आणि म्हणूनच तो आतापर्यंत ॲब्स्कॉन्डिंग आहे. आणि त्यात आता जेव्हा कळतंय की 3 वेळा तो त्याच्या गावी येऊन राहून गेला तरी CIDला भेटत नाहीये, खूपच वाईट वाटतंय. आणि आता घृणा आली आहे मला या महाराष्ट्राच्या राजकारणाची.